चैताचं ऊन गेली घामान भिजून, चैताचं ऊन गेली घामान भिजून, काळूबाईला सोसना चैताचं हे ऊन, काळूबाईला सोसना चैताचं हे ऊन. कडक उन्हाळा आईला भिजून, कडक उन्हाळा गेली घामान भिजून, चैताचं ऊन कडक उन्हाला आंबा गेली भिजून, कडक उन्हाळा आंबा गेली भिजून, चैताचं ऊन बाईला सोसना ऊन, कडक उन्हाला आंबा भिजून, कडक उन्हाळा गेली आंबा भिजून, चैताचं ऊन बाईला सोसना ऊन, कडक उन्हाळा बाईला सोसना ऊन.